काल टपका लावलेलो आणि आता सकाळी 5 ला उठून आलेलो आहे आणि आता बघूया लागले काय। चल चप्पल असू दे, काढ काढ। लागलेला आहे। आम्हाला मरळ मसाला लागलेला आहे। आज तर एक एक हात मारायचा। चला उठ सगळं काढूया। आणि 2 ठिकाणी आमचे टप्पे आहेत ते बघायचं न येता बघा त्याची शिका। आमचा गट मासा तोडून नेलेला आहे। ह्याच्यावर बी मरळ झडप मारलेली आहे। तुम्ही बघू शकता बेडकीची काय अवस्था झाली आहे।